पुणे आणि कोल्हापुरातली परिस्थिती काय आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या पुण्यातून आपल्या सोबत आहेत, तर कोल्हापुरात आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. अरुण, काय सध्या परिस्थिती दिसते आहे पुण्यामध्ये? मुंबईमध्ये आपण बघितलं तर पहिल्या एक तासामध्ये अनेकांच्या हातात 2000 नव्या नोटा पडलेल्या आहेत. नाशिकमध्ये अजून बँकाच उघडलेल्या नाही आहेत. पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे? सकाळी सकाळी पुणेकर किती संख्येने जागे झालेत नोटा बदलण्यासाठी? अमोल, पुण्यामध्ये बँका उघडल्यात मात्र नोटा अजूनपर्यंत त्यांच्या हातात पडलेल्या नाही आहेत. काल खरं तर लोकांची मोठी अडचण झाली होती. आपल्याला माहितीच आहे की अनेक ठिकाणी छोट्या नोटा नसल्यामुळे लोकांचे व्यवहार ठप्प झाले होते. आता माझ्यासमोर काही इथे बँकेत आलेले लोक आहेत, त्यांनी आता फॉर्म देखील भरला. म्हणजे ज्या फॉर्मचा आपण आता उल्लेख केला की एक्सचेंज करण्यासाठी म्हणून काय करायचं आहे, तुम्ही फॉर्म एक मिनिट दाखवा जरा आणि काय काय प्रक्रिया जरा सांगा तुम्हाला इथे काय. नाही, बँकेचं असं आहे की बँकेने व्यवस्थित दिली ट्रीटमेंट आम्हाला, परंतु गर्दी इतकी आहे आणि 4000 रुपयेच काढता येत आहेत, त्यामुळं थोडीशी अडचण झाली. परंतु आम्हाला त्याचं काही वाटत नाही, कारण काय माहिती का, ज्यावेळी लाखो लोकांचं कल्याण होतं आणि 50 लोकांना त्रास झाला तर तेवढा सहन करावा लागतो, तर त्याचं काही प्रॉब्लेम नाही. आय एम व्हेरी हॅपी. जे काय घडलेलं आहे ते खूप चांगलं घडलेलं आहे आणि आम्हाला भयानक आणि भयानक आनंद आहे त्याचा. मी एक सिनियर सिटीजन आहे, त्यामध्ये मला खूप आनंद झालेला आहे. शिवाजी महाराज म्हणजे आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत, मला सांगा काही. या ठिकाणी दोन प्रकारचे काउंटर होते, म्हणजे एक तर विथड्रॉल करण्यासाठी आणि दुसरा एक्सचेंज करण्यासाठी. खरं तर विथड्रॉल कोणी करत नाही, जे कोणी आपल्याकडे मोठ्या नोट आहेत त्या डिपॉझिट करतायत. तुम्ही डिपॉझिट करण्यासाठी आला होतात, काय स्थिती आहे बँकेमध्ये सध्या? भरपूर गर्दी आहे आत्ता बँकेमध्ये. आम्ही नंबर लावून थांबलेलो आहोत आणि अजून एक सांगायचं झालं तर मोदीजींचा हा जो उपक्रम त्यांनी केला एका दिवसामध्ये सगळ्यांची पूर्णपणे वाट लावली, पण ती खूप छान झालेली. म्हणजे आज सगळा जो भ्रष्टाचार त्यांनी सांगितलं होतं की आम्ही काळा पैसा भारतामध्ये परत आणू, आणि त्यांनी त्या दिशेने त्यांची जी पावलं त्यांनी उचललेली आहेत ती अत्यंत स्तुती आहेत आणि त्यांना खूप खूप अभिनंदन, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. काही अडचण झाली, काही त्रास झाला तरी तुमचा सहन करण्याची तयारी आहे, मात्र काही लोकांना मोठा त्रास होणार आहे. आता तुम्ही म्हणता 2017 गायब झालं. फेसबुकवरून सकाळपासून 2017 जे चालू होतं ते पूर्णपणे गायब झालेले. म्हणजे जे काय चालू होतं ते म्हणजे आता न बोललेलं बरं. ते तुमच्यासारखे लोक सकाळी उठून बँकेत व्यवहार करायला आले, काही लोक जे आहेत त्यांची झोप उडालेली आहेत निश्चितपणे. म्हणजे पूर्ण झोप, व्हेंटिलेटर त्यांना लावावं लागणार आहे. अमोल, या सगळ्या अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहे. लोक बँकेत येत आहेत, बँकेत काहीसा त्रास त्यांची सहन करण्याची तयारी आहे, मात्र जो काही निर्णय झाला आहे आणि त्याची ज्या पद्धतीने अंमलबजावणी चालली आहे त्याला सामोरं जाण्याची त्यांची तयारी आहे. बिलकुल, विजन असलेले आणि समजूतदार असे पुणेकर सध्या तुम्हाला भेटतायत अरुण, आणि त्यामुळे त्रास होतो आहे त्यांना वैयक्तिक, मात्र देशाच्या हितापेक्षा वैयक्तिक त्रास हा फार काही महत्त्वाचा नाही, अशा प्रकारची भावना पुणेकर व्यक्त करत आहेत. कोल्हापूरला जाऊया, आपले प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत. प्रताप, कोल्हापूरकर काय म्हणत आहेत? कोल्हापूरमध्ये सर्व काही सुरळीत चाललं आहे की काही अडचणी येत आहेत? अमोल, नाशिकप्रमाणे कोल्हापूरमधल्या सुद्धा अनेक बँका अजूनही उघडलेल्या नाहीत. काही ठराविक बँका उघडलेल्या आहेत, HDFC बँक उघडलेल्या आहेत किंवा ICICI बँक उघडलेल्या आहेत, पण त्यांचे जे व्यवहाराची वेळ आहे ती 9:30 असल्यामुळं सकाळी 7 वाजल्यापासून ग्राहक या ठिकाणी त्या बँकेच्या दारात ताटकळत उभा राहिलेले आहेत. सुरुवातीला यांना कुठल्या प्रकारच्या सूचना मिळालेल्या नव्हत्या, कशाप्रकारे पैसे डिपॉझिट करायचे आहेत किंवा बाहेरचे अकाउंट असणारे जे कस्टमर आहेत त्यांनी या बँकेतनं पैसे कसे काढायचे आहेत यावर कुठल्या प्रकारची माहिती दिलेली नव्हती, पण नंतर त्यांना ते फॉर्म देण्यात आले आणि माहिती देण्यात आली. माझ्यासोबत काही ग्राहक आहेत ज्यांची काल खूप मोठ्या प्रमाणात त्रास त्यांना सहन करावा लागला, कारण त्यांच्याकडे 1000 आणि 500 नोटा होत्या. मला सांगा नेमका काय त्रास झाला आणि आत्ता तुम्हाला बँकेकडून व्यवस्थित माहिती मिळाली का? आत्ता इथे सकाळ आल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली होती की हा फॉर्म भरा, फक्त 4000 रोज तुम्हाला बदलून देण्यात येतील. काल आम्हाला खूप त्रास झाला, 50-100 नोटा नसल्यामुळं व्यवहार आम्हाला कुठलाच व्यवहार आम्हाला इथे करता येणार झाला आहे. अचानकपणे हा निर्णय जाहीर झाल्यामुळे आमच्यासारख्या सामान्य लोकांना खूप त्रास व्हायला लागलेला आहे. आता नवीन एक फॉर्म दिलेला आहे, आता भरायचा आहे, 4000 फक्त यामध्ये आम्हाला एक्सचेंज करून मिळणार आहेत. 4000 काय होणार आमचं, ही लिमिट जरा आम्हाला वाढून मिळायला पाहिजे. तुमच्याकडे किती पैसे आहेत आता? आता आम्ही अकाउंटवर भरण्यासाठी दैनंदिन व्यवहारासाठी आमच्याकडे आता मी 80,000 रुपये आणलेले आहेत, त्याशिवाय मी 10,000 रुपये एक्स्ट्रा घेऊन आलेलो आहे एक्सचेंज करण्यासाठी. पण त्याने आम्हाला सांगितलं की फक्त 4000 रुपये तुम्हाला चेंज एक्सचेंज करून मिळणार. आपण बघितले की अनेक ग्राहक जे आहेत ते एक्सचेंज करण्यासाठी मोठी अमाऊंट घेऊन येत आहेत,
पण त्यांना एक्सचेंज करत असताना 80,000 रुपये नाही तर फक्त तुम्हाला 4,000 रुपयेच भरावे लागतील आणि 4,000 रुपयेच काढावे लागतील अशा प्रकारची माहिती बँकेमध्ये आल्यानंतर मिळते. हीच माहिती जर आधी त्यांना प्रॉपर मिळाली तर ह्या लोकांची जी धावाधाव होणार आहे ती थांबणार आहे. एकूणच आपण बघतो की काळा पैशावर रोक लावण्यासाठी जे उचललेलं पाऊल आहे ते स्वागत जरी असलं तरी ज्या बँकांनी व्यवस्थित त्यांना माहिती दिली तर मात्र हा सगळा प्रॉब्लेम शॉर्टआउट होईल असं ग्राहकांचं मत आहे. बिल्कुल. आणि पुन्हा एकदा आपण आवाहन करूया की झी 24 तासवरून सुद्धा वारंवार डूज अँड डोंट्स तुम्ही काय काय करायला हवं याबाबतचे तपशील सातत्याने सुरू आहेत. त्यामुळे ज्यांना माहिती नसतील त्यांनी दिवसभर झी 24 तास जरूर पाहत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज एकाच दिवसात गर्दी करण्याची आवश्यकता नाही. खूपच गरज असेल तरच आज बँकांमध्ये जा, अन्यथा 31 डिसेंबरपर्यंत मुदत आहे. त्यामुळे कधीही गर्दी कमी झाल्यानंतर आपण जाऊ शकता. धन्यवाद अरुण म्हेत्रे आणि प्रताप नाईक. पुणे आणि कोल्हापूरची परिस्थिती आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवलीत त्याबद्दल. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.